हिंदू जनजागृती समितीकडून एक मोहीम एक अभियान चालवलं जाणार आहे आणि ह्या अभियानाचं नाव आहे हलाल मुक्त दिवाळी. डेटिंग वेबसाईट हलाल सर्टिफाईड आहे. केरळमध्ये रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बनत आहे. फर्स्ट इंडियन रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स इन एर्नाकुलम इट इज सर्टिफाईड हलाल. हैदराबाद चेन्नई मध्ये ग्लोबल हॉस्पिटल्स आहेत हे हलाल सर्टिफाईड आहे. आज हलाल सर्टिफिकेशनचं लिमिट एवढं वाढलं वर्ल्ड्स हायएस्ट अँड बिगेस्ट एक्सपान्सिव्ह इकॉनॉमी इज नोन एज अ हलाल इकॉनॉमी. 2013 मध्ये हलाल इकॉनॉमी चालू झाली. आज 2.1 trillion US dollars एवढी प्रचंड इकॉनॉमी हलाल इकॉनॉमी आहे. आणि हा सगळा पैसा जो आहे हा जमियत उलेमा हिंद कडे जातो आणि जमियत उलेमा हिंद आज भारतामध्ये 700 टेररिस्टच्या केसेस लढत आहे. जमियत उलेमा हिंद ऑफिशियली भारतामध्ये 700 टेररिस्टच्या केसेस लढत आहे. कमलेश तिवारीची मर्डर असो, मुंबईच्या लोकल ट्रेन मधला ब्लास्ट असो, पुण्याच्या जर्मन बेकरी मधला ब्लास्ट असो, दिल्लीमध्ये कॅनॉट प्लेस मध्ये झालेला ब्लास्ट असो, हे सगळ्या ब्लास्ट मध्ये जेवढे टेररिस्ट पकडले गेलेले आहेत सगळ्या टेररिस्टला त्यांच्या लीगल एक्सपेन्सेस साठी खर्च जमियत उलेमा हिंद करत. जमियत उलेमा हिंदच हलाल सर्टिफिकेट देत. हा भारत जर खऱ्या अर्थाने तुम्हाला सेक्युलर जर म्हणायचा असेल तर भारतामध्ये एका रिलीजनचं तुम्ही जबरदस्ती बाकी सगळ्यांवरती करू शकत नाही. हलाल सर्टिफिकेशनला अतिरिक्त पैसा देण्याची गरज नाहीये. भारतामध्ये FSSAI इज कॉम्पिटंट अथॉरिटी आहे आणि म्हणून या हलाल सर्टिफिकेशन वरती बंदी घालावी ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की भारतामध्ये हा जर हिंदूंचा उत्सव आहे तर आज या हिंदूंच्या उत्सवाला नेमकं काय चाललंय हाच मुद्दा कळत नाही आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ही दिवाळी हलाल मुक्त दिवाळी झाली पाहिजे.